चाहिए और वो दिल में होना चाहिए और वो दिल आपको उनका नहीं सामने वाले का होना चाहिए। मैं आई कम जय भीम जय शिवराय मित्रांनो, स्वागत आहे पुन्हा एक वेळा तुम्हा सर्वांचं आपल्या आणखी एका नवीन आणि दर्जेदार व्हिडिओमध्ये। तर मित्रांनो, जशा प्रकारचा स्टेटस व्हिडिओ तुम्ही आता स्क्रीनवर बघत आहात तशा प्रकारचा स्टेटस व्हिडिओ जर तुम्हाला पण बनवायचा असेल तर मग तुम्हाला आपला आजचा व्हिडिओ शेवटपर्यंत बघावा लागेल, जेणेकरून आपल्या आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला इथे जे काही स्टेप्स सांगितले आहेत ते स्टेप तुम्हाला इथे चांगल्या प्रकारे समजतील आणि नंतर मग तुम्हाला आपला व्हिडिओ बनवताना कसलीही अडचण येणार नाही। ओके, तर चला मित्रांनो, आता जराही वेळ न घालवता आपण आपल्या आजच्या या व्हिडिओ एडिटिंग ट्युटोरियल व्हिडिओला सुरुवात करूया। Audio Jungle. ओके, तर मित्रांनो, तुम्ही इथं बघू शकता आता मी इथं ओपन केलं आहे अलाइट मोशन ॲप्लिकेशन। तर आता ओपन केल्यानंतर सर्वप्रथम तुम्हाला इथं करायचं आहे काय तर तुम्हाला अलाइट मोशन ॲप्लिकेशन मध्ये बीट मार्क आणि त्याच्यासोबत तुम्हाला इथं शेक इफेक्ट प्रोजेक्ट इम्पोर्ट करून द्यायचा आहे। तर या दोन्ही प्रोजेक्टची लिंक तुम्हाला आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये भेटून जाईल, तर तिथून तुम्ही अगदी सहजपणे हे दोन्ही प्रोजेक्ट इम्पोर्ट करू शकता। तर आता इम्पोर्ट केल्यानंतर सिंपली तुम्हाला इथं बीट मार्क प्रोजेक्टला इथं ओपन करून द्यायचा आहे। ओके, तर मित्रांनो, हा प्रोजेक्ट ओपन केल्यानंतर तुम्ही इथं बघू शकता खालती मी तुम्हाला इथं काही लेयर्स ॲड करून दिले आहेत आणि सोबतच आपल्या आजच्या व्हिडिओमध्ये जे काही बीट आहेत ते देखील मी तुम्हाला इथं मार्क करून दिले आहेत, जेणेकरून तुम्हाला आपला व्हिडिओ बनवताना कसलीही अडचण येणार नाही। तर आता एवढं केल्यानंतर सिंपली तुम्हाला इथं 12.6 सेकंदवर यायचं आहे, प्लसवर क्लिक करायचा आहे इमेज आणि व्हिडिओमध्ये येऊन। तर मित्रांनो, तुम्हाला ज्या कुठल्याही फोटोवर हा स्टेटस बनवायचा असेल तर तो फोटो तुम्हाला इथं ॲड करून द्यायचा आहे। तर ठीक आहे, तर सर्वात पहिले मी इथं हा वाला जो फोटो आहे तो फोटो मी इथं ॲड करून देतो। ठीक आहे, तर मित्रांनो, फोटो ॲड केल्यानंतर सिंपली तुम्हाला खाली मूव्ह अँड ट्रान्सफरच्या आयकॉनवर क्लिक करायचं आहे आणि पुन्हा तुम्हाला इथे खाली जे तिसऱ्या नंबरचं जे ऑप्शन दिसते त्यावर क्लिक करून लेफ्ट साईडला स्क्रॉल करून या फोटोला तुम्हाला काय अशा प्रकारे इथं परफेक्टली फुल टू स्क्रीन ॲडजस्ट करून द्यायचं आहे। ओके, आणि नंतर तुम्हाला इथे करायचं आहे तर पहिल्या नंबरच्या ऑप्शनवर क्लिक करून त्याला तुम्हाला काय अशा प्रकारे वरती ॲडजस्ट करून द्यायचं आहे। आता सिंपली बॅक यायचं आहे, बॅक आल्यानंतर सिंपली तुम्हाला करायचं काय शेवटला यायचं आहे। ठीक आहे, शेवटला येऊन तुम्हाला हे वाला जे एक्सपांड वाला जे ऑप्शन दिसते त्यावर क्लिक करून त्याला तुम्हाला काय अशा प्रकारे इथं एक्सपांड करून द्यायचं आहे। तर आता एवढं केल्यानंतर सिंपली तुम्हाला इथं आपण मधोमध जी बीट लावले 19 सेकंद तिथं यायचं आहे, तुम्हाला हे मधला जे ऑप्शन दिसते स्प्लिट नावाचं त्याच्यावर क्लिक करून तुम्हाला त्याला काय अशा प्रकारे दोन भागामध्ये असं स्प्लिट करून द्यायचं आहे। ठीक आहे, तर मित्रांनो, आता एवढं केल्यानंतर पुन्हा एक वेळा तुम्हाला इथं 12.6 सेकंदवर यायचं आहे, प्लसवर क्लिक करायचं इमेज आणि व्हिडिओमध्ये येऊन। तर इथं एक मी शॅडो पीएनजीचा यूज करत आहे। ठीक आहे, तर याची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये भेटून जाईल। ओके, तर मित्रांनो, हा वाला शॅडो पीएनजी ॲड केल्यानंतर सिंपली तुम्हाला खाली मूव्ह अँड ट्रान्सफरच्या आयकॉनवर क्लिक करायचं आहे, पुन्हा तिसऱ्या नंबरच्या ऑप्शनवर क्लिक करून लेफ्ट साईडला स्क्रॉल करून याला काय अशा प्रकारे तुम्हाला खाली ॲडजस्ट करून द्यायचं आहे। ओके, तर आता मी अशा प्रकारे इथं ॲडजस्ट करून दिलं आहे। सिंपली बॅक यायचं आहे, बॅक आल्यानंतर तुम्हाला करायचं आहे की तर सिंपली तुम्हाला इथं शेवटला यायचं आहे, शेवटला येऊन तुम्हाला पुन्हा एक वेळा एक्सपांडवाला जे ऑप्शन आहे त्याला सिलेक्ट करून तर त्याला तुम्हाला काय अशा प्रकारे इथं एक्सपांड करून द्यायचं आहे। ठीक आहे, तर आता एवढं केल्यानंतर सिंपली इथून बॅक यायचं आहे, बॅक आल्यानंतर पुन्हा एक वेळा तुम्हाला इथं 12.6 सेकंदवर यायचं आहे, प्लसवर क्लिक करायचं इमेज आणि व्हिडिओमध्ये येऊन। तर आता मी इथे टेक्स्ट पीएनजीचा यूज करत आहे। ठीक आहे, तर हा वाला जो टेक्स्ट पीएनजी आहे तो तुम्हाला इथं ॲड करायचा आहे। हा पीएनजी ॲड केल्यानंतर सिंपली तुम्हाला शेवटला यायचं आणि त्याला तुम्हाला काय अशा प्रकारे इथं एक्सपांड करून द्यायचं आहे। एक्सपांड केल्यानंतर सिंपली तुम्हाला इथं मधोमध येऊन अँड ट्रान्सफरच्या आयकॉनवर क्लिक करायचं आहे, पुन्हा तिसऱ्या नंबरच्या ऑप्शनमध्ये मला लेफ्ट साईडला स्क्रॉल करून याला काय अशा प्रकारे थोडं मोठं करून सिंपली पहिल्या नंबरच्या ऑप्शनवर क्लिक करायचं आहे आणि त्याला तुम्हाला काय अशा प्रकारे इथं खाली ॲडजस्ट करून द्यायचं आहे। ठीक आहे, तर मी इथं ॲडजस्ट करून देतो, सिंपली बॅक येतो, बॅक आल्यानंतर सिंपली तुम्हाला इथं करायचं आहे का तुम्हाला सर्वात स्टार्टिंगला यायचं आहे, प्लसवर क्लिक करायचं आहे इमेज आणि व्हिडिओमध्ये येऊन। तर मी इथं एक बॅकग्राऊंड ओव्हरले इफेक्ट दिला आहे, तो ओव्हरले इफेक्ट तुम्हाला इथं ॲड करून द्यायचा आहे। ठीक आहे, ओके, तर मित्रांनो, हा वाला ओव्हरले ॲड केल्यानंतर सिंपली तुम्हाला खाली मूव्ह अँड ट्रान्सफरच्या आयकॉनवर क्लिक करायचं आहे, पुन्हा तिसऱ्या नंबरच्या ऑप्शनवर क्लिक करून लेफ्ट साईडला स्क्रॉल करून याला काय अशा प्रकारे परफेक्टली फुल टू स्क्रीन ॲडजस्ट करायचं आहे, बॅक यायचं आहे। आता आपण इथं जो बॅकग्राऊंड इफेक्ट ॲड केला आहे त्याच्या सिंपली पुढे तुम्हाला असं क्लिक करायचं आणि त्याला पकडून सिंपली तुम्हाला तर मी इथं जेवढे काही पीएनजी ॲड केले त्याच्या खाली तुम्हाला काय अशा प्रकारे त्याला इथं ॲडजस्ट करून द्यायचं आहे। ठीक आहे, ओके, तर आता एवढं केल्यानंतर सिंपली तुम्हाला सर्वात स्टार्टिंगला यायचं तर तुम्ही इथं बघू शकता काय अशा प्रकारे तुम्हाला इथं जे डोळ्याचं आयकॉन दिसते त्यावर क्लिक करून आपण इथं जेवढे काही टेक्स्ट पीएनजी ॲड केले आहेत त्याला तुम्हाला काय अशा प्रकारे इथं एनेबल करून द्यायचं आहे। ठीक आहे, तर जवळपास सगळे टेक्स्ट पीएनजी तुम्हाला इथं एनेबल करून द्यायचे आहेत। तर मित्रांनो, बघू शकता काय अशा प्रकारे हा जो टेक्स्ट पेज आहे इथं एनेबल झाला आहे। ठीक आहे, तर आता तुम्हाला इथं 9.19 सेकंद करायचा आहे। सिंपली आता जो बॅकग्राऊंड इफेक्ट आपण ॲड केला होता त्याच्यावर क्लिक करायचा आहे आणि तुम्हाला ट्रिम टू राईट वाला जे ऑप्शन दिसते त्यावर क्लिक करून जे काही राईट साईडला भाग आला असेल तो तुम्हाला इथं ट्रिम टू राईट करून द्यायचा आहे। ठीक आहे, तर मित्रांनो, आता एवढं केल्यानंतर पुन्हा एक वेळेला त्याला पकडून सिंपली आपण इथं जो टेक्स्ट पीएनजी ॲड केला आहे त्याच्या खाली तुम्हाला असं ॲडजस्ट करून द्यायचा आहे। तर आता एवढं केल्यानंतर आपण इथं जेवढे काही फोटो आणि पीएनजी ॲड केले आहेत त्याच्यामध्ये तुम्हाला इफेक्ट अप्लाय करायचा आहे। तर त्याच्यासाठी तुम्हाला करायचं काय बॅक यायचं आहे,
बॅक आल्यानंतर इथं जो शेक इफेक्ट प्रोजेक्ट तुम्ही इम्पोर्ट करून घेतला आहे त्या प्रोजेक्टला तुम्हाला इथं ओपन करून द्यायचा आहे। ओपन केल्यानंतर तुम्ही बघू शकता का अशा प्रकारे मी तुम्हाला इथे सर्व काही इफेक्ट दिलेले आहेत। तर सिम्पली तुम्हाला करायचं आहे काय तर आता सिम्पली इथं जो टेक्स्ट PNG मधला इफेक्ट आहे त्याच्यावर क्लिक करायचा आहे। इफेक्टमध्ये येऊन 3 डॉटवर क्लिक करून इथला इफेक्ट तुम्हाला कॉपी करायचा आहे। सिम्पली बॅक यायचा आहे। बॅक आल्यानंतर आता जो प्रोजेक्ट आपण बनवत होतो त्या प्रोजेक्टला तुम्हाला इथं ओपन करायचा आहे। हा प्रोजेक्ट ओपन केल्यानंतर सिम्पली तुम्हाला इथं 12 सेकंद करायचा आहे। 12 सेकंदवर येऊन याच्या पुढे जो आपण टेक्स्ट PNG ॲड केला आहे त्याच्यावर क्लिक करायचा आहे। इफेक्टमध्ये येऊन 3 डॉटवर क्लिक करून इथं हा इफेक्ट अप्लाय करून द्यायचा आहे। तर मित्रांनो आता एवढं केल्यानंतर पुन्हा एक वेळा बॅक यायचा आहे आणि त्या शेक इफेक्ट प्रोजेक्टला तुम्हाला इथं ओपन करून द्यायचा आहे। तर मित्रांनो या प्रोजेक्टला ओपन केल्यानंतर सर्वात पहिला जो फोटो आहे त्या फोटोवर क्लिक करायचा आहे। इफेक्टमध्ये येऊन 3 डॉटवर क्लिक करून इथलं इफेक्ट तुम्हाला कॉपी करायचा आहे। सिम्पली बॅक यायचा आहे। बॅक आल्यानंतर आता जो प्रोजेक्ट आपण बनवत होतो त्याला तुम्हाला इथं ओपन करून द्यायचा आहे। ओपन केल्यानंतर सिम्पली तुम्हाला इथं पुन्हा एक वेळा 12.6 सेकंडच्या पुढे जो सर्वात पहिला फोटो आहे त्या फोटोवर क्लिक करायचा आहे। इफेक्टमध्ये येऊन 3 डॉटवर क्लिक करून इथं हा इफेक्ट अप्लाय करून द्यायचा आहे। पुन्हा बॅक यायचा आहे आणि सिम्पली 19 सेकंडच्या पुढे जो दुसरा फोटो आहे त्याच्यावर देखील क्लिक करून इफेक्टमध्ये येऊन 3 डॉटवर क्लिक करून इथे हा इफेक्ट अप्लाय करून द्यायचा आहे। ठीक आहे। तर मित्रांनो आता एवढं केल्यानंतर सिम्पली तुम्हाला इथं करायचं आहे काय तर आता तुम्हाला इथे 19 सेकंदवर यायचं आहे। प्लसवर क्लिक करायचं आहे आणि तुम्हाला इथे एक चौकोनी शेप सिलेक्ट करून द्यायचा आहे। तर मित्रांनो हा वाला शेप सिलेक्ट केल्यानंतर सिम्पली तुम्हाला खाली मूव्ह अँड ट्रान्सफरच्या आयकॉनवर क्लिक करायचं आहे। पुन्हा तिसऱ्या नंबरच्या ऑप्शनवर क्लिक करून लेफ्ट साईडला स्क्रॉल करून या शेपला तुम्हाला काय अशा प्रकारे इथं परफेक्टली फुल टू स्क्रीन ॲडजस्ट करून द्यायचा आहे। ओके, तर बघू शकता काय अशा प्रकारे मी त्याला ॲडजस्ट करून दिला आहे। सिम्पली बॅक यायचा आहे। बॅक आल्यानंतर तुम्हाला इथं कलर अँड फीलच्या ऑप्शनवर यायचं आहे आणि तुम्हाला इथं रेड कलर सिलेक्ट करून द्यायचा आहे। तर मित्रांनो हा कलर सेट केल्यानंतर सिम्पली तुम्हाला करायचं काय तर आता सिम्पली शेवटला यायचं आणि त्याला तुम्हाला काय अशा प्रकारे इथं एक्सपांड करून द्यायचा आहे। एक्सपांड केल्यानंतर सिम्पली तुम्हाला इथं ब्लेंडिंग अँड ओपॅसिटीमध्ये येऊन तर सर्वात वरती तुम्हाला डार्कन नावाचं जे ऑप्शन दिसते त्याच्यावर क्लिक करायचं आहे आणि सर्वात शेवटला तुम्हाला लिनियर बर्न नावाचं ऑप्शन सिलेक्ट करून द्यायचं आहे। ठीक आहे। तर मित्रांनो हे ऑप्शन सिलेक्ट केल्यानंतर सिम्पली तुम्हाला करायचं आहे काय तर तुम्हाला इथे की ॲनिमेशनवालं जे आयकॉन दिसते त्यावर क्लिक करून तुम्हाला इथे की ॲनिमेशनवाली की तुम्हाला इथे सेट करायची आहे। इथं एक टिक लावल्यानंतर सिम्पली तुम्हाला करायचं आहे काय तर याला पकडून सिम्पली तुम्हाला सर्वात स्टार्टिंगला असे ॲडजस्ट करून द्यायचं आहे। पुन्हा थोडं पुढे यायचं आहे आणि इथं देखील तुम्हाला एक की ॲनिमेशनचे आयकॉन सेट करायचा आहे। हे आयकॉन सेट केल्यानंतर सिम्पली तुम्हाला इथली जी ओपॅसिटी आहे ती काय अशा प्रकारे फुल टू तुम्हाला इथं कमी करून द्यायची आहे आणि पुन्हा थोडंसं पुढे येऊन आणखी एक टिक लावून सिम्पली तुम्हाला इथली ओपॅसिटी काय अशा प्रकारे इन्क्रीज करून द्यायची आहे। ठीक आहे। तर मित्रांनो जवळपास तुम्हाला ही प्रोसेस जी आहे ती तुम्हाला इथं शेवटपर्यंत फॉलो करायची आहे। आता पुन्हा एक वेळा मी इथं टिक लावतो आणि पुन्हा इथली ओपॅसिटी अशा प्रकारे कमी करतो। आता पुढे येऊन सिम्पली इथं देखील एक आयकॉन लावून तुम्हाला सिम्पली इथली ओपॅसिटी इन्क्रीज करून द्यायची आहे। ठीक आहे। तर मित्रांनो काय अशा प्रकारे जवळपास शेवटपर्यंत तुम्हाला ही प्रोसेस फॉलो करायची आहे आणि अशा प्रकारे तुम्हाला इथं की ॲनिमेशन सेट करून द्यायचं आहे। ठीक आहे। तर चला मित्रांनो मी जवळपास शेवटपर्यंत काय अशा प्रकारे या लेअरमध्ये मी काय अशा प्रकारे इथं की ॲनिमेशन सेट करून देतो। ठीक आहे। जेणेकरून आपल्या व्हिडिओमध्ये एकदम कडक आणि दर्जेदार इफेक्ट तुम्हाला इथं दिसून जाईल। ठीक आहे। तर मित्रांनो बघू शकता काय अशा प्रकारे मी या लेअरमध्ये की ॲनिमेशन मला इफेक्ट सेट करून दिला आहे। ठीक आहे। तर तुम्हाला पण काय अशा प्रकारे मी सांगितलेली प्रोसेस तुम्हाला इथं फॉलो करायची आहे आणि काय अशा प्रकारे तुम्हाला की ॲनिमेशन सेट करून द्यायचं आहे। ठीक आहे। तर मित्रांनो आता एवढं केल्यानंतर तुम्हाला इथं करायचं आहे काय तर आता सिम्पली तुम्हाला इथं 9.19 सेकंदवर यायचं आहे। प्लसवर क्लिक करायचं आहे इमेज अँड व्हिडिओमध्ये येऊन तर फायनली मी जे शेवटचं टेम्पलेट दिलं आहे ते टेम्पलेट तुम्हाला इथं ॲड करायचं आहे। हे वालं टेम्पलेट ॲड केल्यानंतर सिम्पली खाली मूव्ह अँड ट्रान्सफरवर क्लिक करायचं आहे। तिसऱ्या नंबरच्या ऑप्शनवर क्लिक करून थोडंसं लेफ्ट साईडला स्क्रॉल करून बॅक यायचं आहे। बॅक आल्यानंतर सिम्पली तुम्हाला इथं शेवटला यायचं आहे। ठीक आहे। शेवटला येऊन जो काही राईट साईडला भाग आला असेल तो तुम्हाला इथं ट्रिम टू राईट करून द्यायचा आहे। आता सिम्पली तुम्हाला ब्लेंडिंग अँड ओपॅसिटीमध्ये येऊन लायटरमध्ये येऊन याला स्क्रीनवर सेट करून द्यायचा आहे। मित्रांनो आता एवढं केल्यानंतर आपला हा जो व्हिडिओ आहे तो व्हिडिओ फायनली रेडी झाला आहे। तर सिम्पली तुम्हाला वरती दिलेल्या चौकोनी आयकॉनवर क्लिक करायचा आहे आणि आपला जो व्हिडिओ आहे आजचा तो व्हिडिओ तुम्हाला इथं एक्सपोर्ट करून द्यायचा आहे। तर मित्रांनो हाच होता आजचा व्हिडिओ। हा व्हिडिओ तुम्हाला जराही आवडला असेल तर मग आपल्या आजच्या व्हिडिओला एक लाईक करा आणि सोबतच जर तुम्ही आपल्या यूट्यूब चॅनलवर आज फर्स्ट टाइम आला असाल तर मग आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा। तर भेटूया पुन्हा नवीन आणि दर्जेदार व्हिडिओसोबत। तोपर्यंत जय हिंद, जय भारत, जय महाराष्ट्र।